हो जो संकल्प आज आमच्या वतीन उगवे वासियाच्या वतीन म्हणजे सगळ्यांनी आम्ही हो जो खार फुटीचो जो झाडा लावची हो जो आम्ही निर्णय म्हणजे ह्या लोकांनी घेतलो आमच्या आणि पुढे चालले ह्याचे कारण मेन म्हणजे किती तर जे रेती उत्खनन झाले म्हणजे रेती जी वारे माप उसापली फाटल्या जवळजवळ 20 वर्सां ह्या गावान संघर्ष केलो उपोषणा केली मोर्चा हेले सरकारी यंत्रणेचेर पण त्याचो कांयच उपयोग जावंक ना लास्टाक आम्ही स्वतः ह्या न्हंयचा रक्षण करूंक रातचे सुद्धा भायर सरलो रात्रीचे बरेचसे आमचे सगळ्याच्या वतीन आम्ही पुढे सरलो आणि जा नदीचा जा पहिली पात्र होता ता जवळजवळ 30-35 मीटरच असला आज जवळजवळ रेती पोखरून त्यांच्यानी जवळजवळ 100-150 होडी हाडून जी फाटली 20 वर्सां हो रेती जी काय उसापली आणि ह्या नदीचा पात्र खोलावतय गेला आणि इतक्या रुंदावला आज जवळजवळ ह्या गावार उगवे गावार खास करून ही एक संक्रांत इल्लेली हा त्याच्यामुळे आज आमका जवळजवळ नदीत कितकेशे कुणगे कवाते झाडां पेडां ही नष्ट झाली ही नदीत गिळली गेली आत तेव्हा आज हो शेवटचो निर्णय आमका घेवचो इलो खार फुटी जर ही लायली आणि हो जो आमच्या युवकांनी पुढाकार घेऊन हो निर्णय ही जर झाडां रोवली तर निदान ही फुडले पिढयेक तरी थोडा वाटावतला हेचे खातीर हो आज निर्णय घेतलेलो हा वयर एअरपोर्ट इलो एअरपोर्टाक जागा गेली त्याच्या उपरांत तिळारी धरण इलो त्यांच्यानी जमीन जाई असली 5 मीटर त्यांच्यानी 15 मीटराचेर बुलडोजर फिरायलो थंयसर काजी उत्पन्न ताय गेला त्याच्या उपरांत हायवे आणि हायवेचा तर सांगपाची गरजच ना त्यांच्यानी हायवेक लागून लोकांची झाडाची कत्तल माड झाड आणि सामके गरिबांक आमचे जे लोक काही उदरनिर्वाहाचा जो साधन होता माड म्हणा आणि काय तय हिरान हेला त्याची नुकसान भरपाई ना त्याच्या उपरांत जो हायवे सोडून जो आमचो हो जो मळो म्हणतो आम्ही आज जैतिरा सकयल म्हणा किंवा आम्ही ह्या भागाक हो मळ्याचो सत्यानाश हो रेवेन केल्लो हा तेका लागून आयज हे पोट तिडकीन आमची ही बंधू भगिनी आज जमलेली आहात ह्या तरी आम्ही करूया कारण काय तर येणाऱ्या पिढीक तरी तितक्या तरी रावात म्हणून आज हो निर्णय झाल्लो हा.